अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ते मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा आश्रय करुण भलत्यामिषे घडो शिवस्मरण. न कळता परिसाही लोह जान संकटता सुवर्ण करी की. न कळता प्राशल्य अमृत परी अमर करी की. यथार्थ औषधी नियनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ आका फोडिती शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐशी हेळना करी क्षण क्षणी परी उमा वल्लभनाथ हे वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संत अर्पण करी सदा. ऐशी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत बापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेष ही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीची पुण्य दिवस त्याही वरी पूजन. जागरण विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्याशी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरसकथा बहुत शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमावर्णी विशेष. त्याही मासी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्णय हिंसक निषाद केले अपराध बहुधतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारधीसी चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोधांगुलित्रान अनेकही हाती शस्त्र सामुग्री. घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश जल जघोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माय अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जण
येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन, आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण, ऐशिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोक नामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिव मंदिर, घोर कांतार प्रवेशला वाचेशी लागला तोची वेध. विनोदे बोले शिव शिव शब्द, नाम प्रतापे दोष अगाध. झडतच सर्व चालिले घोरांदर सेविता वन, ना ढळतीच जीव लघुदारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन, वासरमणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ. की ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाल कृष्ण कांबळ. मंडप काय उभारिला विगत धवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी, परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण, उडुगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवाशी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीशी पावती जनन, तेवी बिल्व डहाळी या गगनी हुन. भूमीशी लागल्या येऊन माझी रवी शशिकिरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून. कानाडी ओढून सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधाशी उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे. वाचेशी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून, कृतांतवंत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण, देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्याया विन, का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रथ भरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला. शत बस्त बधिता एक, वृषभ हत्येचे पातक. शत वृषभतही गो हत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शत गो हत्येचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शत ब्रह्म हत्येचे पातक जान, एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियाहुनी अधिक, एक गुरु हत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, गर्भिणी एक वधलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिशी का वनातरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवाशी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अनुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नारा आयशा सांगशी गोष्टी. तुझ देखोनी या दृष्टी, दया हृदयी उपजत असे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महत् प्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन.
माझिया अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकवया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगयशी गेला तो असुर. त्या दृष्टासंगी अपर्णावर भजन पूजन विसरले. मनाशी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून. इतुक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात परम क्षोभोनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्यासुर माझी भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हाशीची होईल रत. ऐसा ऐकव्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्षमख दळना सर्व साक्षा उशाफ देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाफ वदला पणफेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो कर्मावनी. मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परिविश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्राशी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे. आता महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थपूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आन ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानाशी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होई आपता. दान दिधले जे ब्रह्मावृंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालय माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती श्री संभोग की श्री भ्रताराशी करीती वियोग. ते नपुसंक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत तो जग पुरीस भक्षक काग होत. शिष्याशी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. तो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत भ्रताराशी अवेरीत. धनधान्य असोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही 4 कर्म करीती मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रताराशी निर्भर्षिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता तो जाऊनी ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते.
जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. श्री रसस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणाशी कदान्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न. त्यांचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे. जो माता पित्याशी शिनवित तोय जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजित तरी बाळकन वांचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन. तरी ही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा वैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐशी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळे हुनी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी मज कामा नळे पिडिले पाही. पतीशी भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर तो पतित मोडी देवागार. गुरु निंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्राची निंदा करी संत भक्तांशी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अभेरी माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्थता त्याशी व्यर्थची गांजिती जेन पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उन्हे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हारिती जे अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती. ते घुले होती मोकाट दासी स्वामीची सेवा न करी. ती जन्मी होय मगरी जो कन्या विक्रय करी. हिंसक योनी निपजे तो श्री भ्रताराची सेवा करीत. तीस जो व्यर्थची गांजित त्याचा ग्रहभंग होत जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानिता हे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला. पूर्वकर्मे जाणी जे विप्र श्राद्धी जेऊनी श्रीभोग करी ते दिनी. तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी देहांत बैसोन खोटी साक्ष देई गर्जोन. पूर्वजनर की पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मन तो गोचिड होय जान. सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख.
करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्त रोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधवीन स्त्रीशी गांजिता आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्याशी जो होय निर्भस्यचा. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणक्षणा. जो ब्राह्मणाशी दंड मारी, त्याशी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संताशी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवदारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्षसाचार, तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता, जो सूतकान्य भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणाशी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दारिद्र्याचे लग्न मोडित. तरी स्त्रीशी सल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्याशी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथाग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी मात पितयास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकाशी भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्याशी. उदक तृणे वीन पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेशी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेबरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजतची मृत्यू पावे. नित्यात्वा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्याशी हासतानी पुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीशी भोग देऊन. न ये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहाशी जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दीन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण. त्यांसी पुसोन येतो मी, शपथ एके त्वरित. कीर्तन करीती प्रेमळ भक्त, तो कथा रंग मोडिता निर्वंश होत. ते पाप सत्य मम माथा, ब्रह्मकर्म वेदोक्त. शूद्र निजांगे आचरत, तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेशी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्प पर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूट कविता करी क्षुद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे,
पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जीविती, त्याशी जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेशी. प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अहेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुशी. संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती. अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैस वेणी बाहेरी. उत्तमान्न जीविती गृहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी. सग्रहणी पोट शूळ होता तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनाशी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती या ज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्म वृंदाशी अवेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार. नस त्याची गोष्टी जपे अपार, तो दरधूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जान, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजा वया कंटाळत. तीर्थ प्रसाद अभेरीत, त्यांच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐशी पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गतीत अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मींची पापे निर्धारी, मुळी उनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. अरक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृण दाहक ग्राम दाहक. गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्याशी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रवरवी पडती निशंक. मातृपुत्रा बिघडविती एक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखो न खालती, न करीती कदामान. निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदित यांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्र रोग तेडका न सोडिती. पुस्तक चोर ते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चिती शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पित याशी ताडित, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन वेची अनुप्रमाण. जो महाभुजंग होऊन, घुसघुसीत बैसे तेथे. भिक्षेशी यतीश्वर आला, तो जेने रिता दवडिला. शिव त्यावरी जान कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी. त्याहुनी या दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सत्सद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून,
बाळांसी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाह्या, गेली जल प्राशन करुनिया. बाळे स्तनी लवनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हाशी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकले. बहुधा जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला, परिसी झगडता लोह होय सुवर्ण. तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खानी, रस भरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी, ते सज्जन ऐकोत दिनरजनी. ब्रह्मानंदे करुनिया, धन्य ते शिवरात्री व्रत. श्रवणे पातक दग्ध होत, जे हे पठन करीती सावचित्त. धन्य पुण्यवंत नरतेची, सज्जन श्रोते निर्जर सत्य. प्राशन करोत शिवलीलामृत, निंदक असुर कुर्तकी बहुत. त्यांशी प्राप्त कैचे हे, कैलासनाथ ब्रह्मानंद. तयांचे पद कल्हार सुगंध, तेथे श्रीधर अभंग षटपद. रुंजी घालीत शिवनामे, शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन खंड. द्वितीयाध्याय गोड हा, श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.